आई बाबाई माया पडून मिळेना भाऊन लोकाल खरा काम कर मका धानाची भर केले झाला तेका काम खंय मेळचेच ना आज तरी मागेले भावाक बरेचसे काम मिळून स्वतःचे करणे देवा आज आम्ही भाऊ उदका एक घोड घेईन असताना सकाळी चुकून काम सुरू केला तेका तुप्त रात्री देवा तुप्त रात्री जेवण खूप झाले काय भाऊ देवाला तुझ झाली बाय बाय या गावात आम्ही श्रद्धेन कितल्या तरी पूजा केली पूजा पुरस्कार केले तरी आमचं काहीच फायदे ना बाय काहीच फायदे ना तुझ्या ह्या नशीब फुटके बाबा खरी कितल्या गावात गाव गेले तरी एक कडे सुद्धा काम मिळणार गो बाय एक कडे सुद्धा काम मिळणार तू शिदा म्हणून येता खरे तुका खंयतरी काम मेळटले तू चिंता कर नाका बाय अगं तू लग्ना वया गेले आणि तुका बरोच चढ म्हणून लग्न करचे हे माझे कर्तव्य असा त्याच्या खातीर म्हाका खंय ना जाल्यार खंय काम करचेच पडटलें गो बाय काम करचेच पडटलें भाऊ तू मागे लग्नाबद्दल चिंता कर नाका ते नशिबाक आशिल्ले तेन्ना जातलें बाय अगं हा तर तुका लग्न करनासतना असो घरात रावून गेला हो समाज म्हाका तुच्छ रितीन पळयतालो गो बाय तुच्छ रितीन पळयतालो तू कोणा खंयच्यान तरी कर्ज घेवन म्हाका लग्न करतलो म्हूण म्हाका खबर आसा जाल्यार तुका त्रास आहार हांव तुका रावचें हें केन्ना विचारना ना बाय अगं तू मागेर काळजी करना गो बाय पण तुगे लग्न एक जबरदस्त चड्याव सोदून बरेकन तुका लग्न करून दितलो गो बाय बरेकन लग्न करून दितलो आणि टाइम पडा ह्या घर इकून तरी तुगे हा लग्न करतलो गो बाय लग्न करतलो ना भाऊ ना मागेर तुकासाठी तू हे घर विकून तुका रस्त्यार घालची म्हाका नाका अगं हा एक चलो हा खंय बी राहून दिवस काढू शकतलो तू माझी बद्दल अजिबात बेजार करून घेणार गो बाय भाऊ हांव एक निर्धार केला हा कोणाला घरा कामा वयता बरें बाय आणि एक शब्द उलयना का अगं तू कामा धान दिसला हांव केन्ना तरी कामा धान दितालो एक काम कर तू कामा खंयच्याच म्हणा उरला हांव गेलो ना कामावर पण भाऊ आज या घरात तरी बसून खायला फाल्यां वयल्या घरात तरी म्हाका काम करचेच पडटलें न्ही अगं
वाल्या होईल घरात काम पडते असं काय ते ना ते नंतर पळला झाले पण पण तूच माझ्या आशा किरण असतो बाय तू सुखान उल्हापूर पण हा या ब्रह्मदेवाकडे हात जोडून विनंती करतो बाय हात जोडून विनंती करता
घेऊन विचार मला जन्म घेईल म्हण वो त्यागराज पृथ्वीचे सूर्याचा प्रकाश पृथ्वी पुरात कसे गरम करतात अशा या धरतीच्या सगळ्या प्रजा कोणत्या गरमची गरम करतो सुकारातील मैजा दुका गाजाला या तावराच्या येऊन या गाव चेडवाले पायल चेडवाल त्या चलेत हा प्रेम करतात ते काय येऊन सुख घ्यायला येतात त्या माझ्या जीवनाचे पायच करतात आणि त्या तो ब्लॅक माल करून त्यांना हस्ती पुढे माझ्या नावावर कर येतो पैसे कधी तर हो त्यावर त्यांची आज माझे फक्त जाव त्या आजोबाच्या वडील निशाचेर पडला त्या निशा पिजार गाव घेऊन देशावर तरी धाडला माझे लोक त्यागराज एक पार्टनर दोन गेला हाय सगळे हरेक काम घेऊन करता माझ्या सगळे काम चालू केले त्यातून तो एक स्वर्गाची वाट टाकून जाय आज कसली कामाची तयारी चालला जयेश यो तू गेले तयार करता तू एक माझ्या गोरा पार्टनर बोल होय माका माहिती आहे कामाचे हर एक मग पैसे मिळते येत राहता तू कसं पैसे मागत दिता हा सगळी कामा करते येत राहता आहे की रे कोई हो समय पूरा पैशाचे का जर तरी पैसे ला किती करू शकतात हाय जगात हाय अरे या जगात काही खून जाऊन काही मर्डर जाऊन काही दंगे जाऊन आमच्यासारखी लोकांचे या जगात नजर उठा त्याच्या अभिमान सारखी राहून जाय तू माझे विश्वासित पार्टनर तुझे राजन जात आणि खूप काम असं जगराज जसे तुझे तुमच्या माका पैसे मिळते रावतले तसे तुझे काम जाते रावतले गुड व्हेरी गुड आता आणि माझे काम खूप इझी जात रे जगराज तू माका पैसे काढतेच राव आमच्या कामात करतेच रावता त्याच्याबद्दल तू काही टेन्शन घे नका बरे तुझं पेमेंट हा ऑनलाईन पे करता ओके बरे हा येतो बाय तू माका पैसे दिता हाय आडिले वस्तूचे तू सुख घेते असा जगराज तू कितलंस सुख बघतलो एक ना एक दिवस तुही रचेल चक्रव्यूहात तूच सापडतला ज्यांना अजय कळण आनंदमय जातला जगराज आता फक्त रंगभूमीचे प्रवेश केला तू गेला कल्याण करण्यासाठी तू गेला सत्यानाश करण्यासाठी ए जगराज तू गरीबात त्रास दिता सगळ्याला त्रास दिता पण माता रुगा साथ दिवचे पडला किती म्हणलं माता पैशाचे सक्त जरूरत असा जर मात्र पैसे मिळाले जर हात गेले कामात नाही साथ दिली एक ना एक दिवस तुझ्याला सत्यानाश करायची होय होत्या विराज केन्नाच लावणार दाखय तुका दाखयता
प्रचंड रूप दाखल करा. Just wait and see my game. Goodbye. देहाची तिजोरी बक्षिसांचा ठेवा. देहाची तिजोरी बक्षिसांचा ठेवा. उघडदार देवाचा उघडदार देवा. उघडदार देवाचा उघडदार देवा. डोळे दाखवून जात मांजराची म्हणे चोर त्याच्या कामे भीती सांगण्याची. पिता दूध डोळे दाखवून जात मांजराची म्हणे चोर त्याच्या कामे भीती सांगण्याची. सदा संत हाऊ तुझे तुला हिरे करता. उघडदार देवाचा उघडदार देवा. उघडदार देवाचा उघडदार देवा. देवा, तू एक अगरबत्ती पेटवून पुजूकात पण बेजार पण घेणार ना. हा एक अगरबत्ती किती खबर असा. खूप अगरबत्ती लायल्या त्या दुट्टार हांव तुका दिसून जाल्यार देवा तुमी कोण जाणी कोण अगरबत्ती लायत म्हणून. ह्या म्हातारपणाक कितकीच जाता आनी कितकीच ना. 5 बटी लागून जालो. लागून जाल बायल मरतात. पहिले बायल न्हंयकडे उदक हाडून गेली पाय निसत पण मेली. दुसरे बायल पहिलेच बायल गेल म्हणून दुसरी बायल सर पिऊन टेन्शनान ती म्हणून गेली. आणि तिसरे बायल आता मोठी आशिल्ली. हे दोन्ही आयकून एटक येऊन मेली. आणि चौथे बायले हे काय बोलू जाईल म्हणून एक काळे रुमावून गायलो. 1 महिन्यात पळयल्या ती काहीच खबर नसताना थंयच मन पडली. ना हत्त सोडला आणि चेडू पळयलो आणि त्यावर लग्न झालं. त्यात एक चेडो बी जन्मा येयलो. तो बी अर्ध मेंदवाचो. सगळी पटी बायल मेल्यार ह्या पटी हित बाग बायल मारतलोच दिसता. मागीर बायल अर्ध पिशी अर्ध हुशार. बाहुबली पिक्चर पळोवप बशिल्ली. घर म्हूण घडोवन मडार पडले. तेन्नाच्यान अर्ध मडाक मागेर बायल. केन्ना हिंदी उलयता केन्ना कोंकणी उलयता काहीच कळना पळय. नाना पाटेकर बाप तुझं नाना पाटेकर निळकंठ म्हणता मग निळकंठ. तो एक काम करो निळकंठ. मैंने कोई गरमा गरम चाय
बघा आपण आता बघा इंग्लिश बोल हा इंग्लिश उलयलं तुझ्या बडावला देता एअरपोर्टार तुझ्या राही ना बडावला कैसे ज्यादा बात नहीं कर देता वस्तू बाबा महारानी के लिए गर्मा गर्म चाय लेके आओ अगं मोरू बाबा हे आजचं मला आजचं किती झालं गो नीलखंड मेरा हुकुम है तुझे दूधाची चाय लेके आओ हुकुम तुझ्या कपला लागलो हुकुम चूक लाग गेली इंग्लिशी पिशाच शंभर मिळला पार पुढे अगो हिंदी उलय बाबा कोकणी उलय ज्यादा बात नहीं करने का मैं राजमाता हूँ कटप्पा कटप्पा बापू तू गेलो कित्या जीव खातो कोण तू माझ्या बायला पडार बसला अगं माझ्या बायल की सोफा सेट में गेला बसूक ये गुड़ मुझे अच्छी लगी कटप्पा कल महायुद्ध है महायुद्ध के लिए 12 घोड़े लेके आओ किती 12 घोडे भांडी बांधून 12 कोंबडे मला आणि 12 गाडी किंचार हाडू गो तुझे गुस्सा आ रहा उलया नाला आणि गळ्यात आल्या भेटांनी तुम्ही किती सुंदर दिसता तू तुमच्या तोंड खोलेले ते शेतामध्ये काळी गाणशी आणि तुमच्या डोळे खोलेले ते काळी गाणं उदेश दिसतात हो ना प्रिये माका बी तू तशाच दिसतात तू बोलायला ट्रॅक्टर असे ठोका करून अरे किती झालं आणि तुझे डोळे पडायला रे ट्रॅक्टरला घेतला कसे किती म्हणले हो म्हणले तू खोटा घालता तू काका आणि ती मग गाडीने मिळत आता जेव्हा माझ्या गाडी आणि एक गीत गाया खरी खरे तू नाही का? हा बरे Thank you.
तुझ्यासाठी जीव फुटला. किती नाचता हो तुम्ही? तुम चले जान बचा ले तुम बचा ले तुम. लागला पिशी लागली आणि पिशी लागते का? गिरीश का गाना सुनेगा? गिरीश का गाना सुनेगा? अरे एकदा लागला बरे बळा सारखा सा आई वाटेची रथा मी आहे एकट्यात टपले आमलेट घ्यायला पण पोलिसांनी कुट्ट मला बडेल किती? त्याक पळून हाय रिव्हर्स येलो. अरे तुला डॉक्टर बरा इंग्लिश येतो तू. आपल्या तिथे हेल्मेट आहे का? सांगतास ना तुला. तू भी खूब इंग्लिश बोलो कळतो. क्या रे? क्या कहा? हमें सब पता है हाँ? हम राजमहल की राजकुमार भाऊ वाले पिक्चर लागल का रे? राजमहालाची कुंभा तर त्याची आई होय रे आता संघा होता ना तांबडी फुल आणि तांबडी साडी नेसून गेले घर येऊन आमचं तांबू लागला. बाबा आई खेळा पाठ गेली उडतालो तसा ना हिंदी बोलायला लागल ती. ये कटप्पा. ए सिपाही इधर क्यों आया? अगे आई हाँ सिपाही नहीं गए आजकल चढ़ो सिद्धू सिद्धू. हाँ? हम तो सिद्धू विमल नहीं खाते हैं. हम तो शाही पनीर खाते हैं. अरे बच्चू बाबा असल्याने उंचावर खाऊच मारू आणि ऐकलं पडेल ना वच कालची चीज असा गप जेव्हा नीट चाल. आई तू हिंदी बोलायचा माका भी मात्र शिकाय मग हिंदी. ए कौन आई? मैं तो राजमाता हूँ. और एक बार मैं आई बोलूं तो उठो काय ना आवानी बाप सपनेला राजा होता मला होता सपनवली. कौन राजमाता? किसन आहे. छान म्हणतो तुमका डब्बा बराबर फिरवत दाखव. शेवटी या काय कशाला उठली? चल या भीतर वाढता तेच केलं मी आपल्यामध्ये लोणचं या भीतर. वाह आगे उधर टीवी चे रहे हिंदी पिक्चर लागू लागल बरे. कालच्या तुझ्याला एक नमून करता चल वच्चा घेऊन आई का आई म्हणती तू म्हणती काय आंटी म्हणती म्हणती पडला. काल कोणी रस्त्यावर लिंबू हंडवरिलो लिंबू आणि मिरसांग कोणी भरतार पण हाय घेऊन आलो टेबलाचेर दवरिलो आज पडला तर लिंबू ना मिरसांग बी ना कोणी शरबत करून पिलो होतं. जेव्हा विघ्न होता अरे किऱ्यामुळे आमच्या असं गरीबात संकटाघात धवलते तेव्हा हा फिट झालं गाव ना. अरे हर हे कामासाठी हर हे गाव पिल्लं जरात बघा काम करीत पडला रे देवा करीत पडला. एक वेळा अन्नासाठी दुसऱ्याकडे हात जोडची पडला तेव्हा हात जोडची पडला. हा पडायचं हमालगिरी कर मागील बहिणीक पोचतलो आणि मागील बहिणी कशे तरी करा मागील लागली करतलो मागील बहिणीक लागली करतलो देवा लागली करतलो. कोण तुम्ही आणि किती करता का किती झालं
सर हांव एक निरोध देगी मागे नाव आदर्श सर तुगे नाव संदेश न्ही हय तू पण तू म्हाका कशें वळखता सर तुम्ही 6वी शिकताना हांव 7वीत आशिल्लो हो फर्स्ट रँक पास जालो आदर्श तूच न्ही हय सर पण कित्याक रडटा तुमी कितें जालें सर थोडे तरी शिक्षण शिकला कामासाठी भरपूर कष्ट केले सर भरपूर कष्ट केला जाल्यार म्हागे नशिबाक काम म्हणून कळीत ना ह्या गरीबाक देव केन्नाय दोळ उक्तीकर पळयना पळयत तो फक्त श्रीमंताकूच तशी ना देव गरिबाक बी पळयता जाल्यार तो टायम येवंक जाय मागेल नांव संदेश ह्या गांवचो जेरा सौकराल चेडो आनी तुगे भयण कशी न्ही मागेल म्हणले ह्या जगात म्हागे अहो बापूय तरी ना जाल्यार मागेल म्हणले फाटी फाट मारले पळय आसा आनी मागेल पयली लग्न करता म्हळ्यार म्हाजे कडेन 1000 रुपये सुद्दां ना हे पळय भाऊ एक भयणी खातीर तूं टेन्शन करून घेयनाका आनी ती भयण म्हागेल भयण म्हूण सांगून त्या भयणी लग्नाक हांव करता लग्न म्हणल्यार तोंडान सांगची सारकी सोंपी ना सर लग्नाक लाखांचे रुपये जाय पडटा सर लाखांचे रुपये म्हटल्यार तूं म्हाजेर विश्वास ना म्हण जालो चल तुमगे घर वयच्या तुम्ही इतले आग्रह करता म्हणल्यार सर देवा रुपान म्हाका तुम्ही पावले सर या सर या सर बाहेर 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 ये ना. भाऊ मग आपले आणि तुम्ही कोण बाहेर आमच्या अंधकार जीवनात उजवाड घालून देवा रुपान हे मिळून बोला संजय नाव संदेश पण भाऊ हा तुमचं चहा घेऊन येता तुम्ही बसा ना म्हाका चा नाका हांव आत्ताच पिवन येयला भाऊ हे मी होडलो गरीबाके चहा पिना दिसता म्हाका तशें कांय ना दिया तर चा चल बाहेर चहा करून या पळयलें ती म्हागेली देवान दिली म्हाका फुला सारकी भयण ल्हानपणीच्यान मागीर भयणीक हांव दोळे घालून फुला भशेन राखून गेलेलो तेगे लग्न करता जाल्यार ह्या जमान्यात वरदक्षिण ना आसतना कोण लग्न जाता सर कोण लग्न जाता आनी वरदक्षिण काय दिवची अभियत मागेल ना सर मागेल ना हय तुमी सांगची खरें आता फक्त पैशाची किंमत मनीसपणाची किंमतच ना जाऊन गेला घ्या, चहा. त्या बरी झाला भाऊ थँक्यू भाऊ हा तुमच्या विषय विचार जावन आसा तूं बेजार करून घेयनाक आतां ना सर कितें विचार नासता सरळ विचारा भाऊ तुम्ही हा म्हटल्यार तुमगेल्या भयणीक मागीर व्हडलो भावा बरोबर लग्न करूंक शकता संदेश मागेल ह्या गरीब भयणीक तुमगे भाव स्वीकार लग्नाक स्वीकार करतलो अशें म्हाका दिसता ना सर ना तुगे भाव केन्ना तेका केन्नाच लग्न करून गेले अशें बाबा भाऊ आमी श्रीमंत तरी उरले जाल्यार आमी गुणान गरीबच भाऊ भाऊ म्हाका मोठ्या घरात लग्न जावचें मन ना रे भाऊ भाऊ आज तुमगेले गरीबपण पळोवन न्ही तुमगेले गुण पळोवन तुगेली भयण मागेर वयनी जावंक म्हणून निर्णय केलो भाऊ तुम्ही सांगतात पण तुमगे भाल मला बी उरूच आहे न्ही हय संजय एक पटी बरो करून विचार करा आणि नंतर निर्णय घेया मागीर भाव म्हाका केन्नाच निराश करना म्हाका हय म्हणटलो तुम्ही इतलें सांगले न्ही तुम्ही आमच्या पांया मुळात देव येयला तुमच्या उपकार आमी केन्नाय 7 जन्म म्हळ्यार विसरना सर 7 जन्म म्हळ्यार विसरना बरें भाऊ हांव येता बरें देव बरें करूं तुमकां बाया हा हाय घे निर्णय तुका बेजार ना मुगो ना भाऊ तू मागेल बद्दल चिंता म्हाका कसलं बेजार सत्य कवितेचे चल बाया
शिरकाळला. गेलो लोकेशन हांडिल्ला तसला बरोबर इसवण काढतानाच केलं ताली सुद्धा शिरकाळला देवा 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 हे धवन लागे पेटे हे पेटी पण साप सुण्यावरी कसा गेला चंद हा काम मागेल पेट्या धरल्या इथे विचित्र दिसलं आम्ही पेट्या धरता का पेट्या आमने धरूयात म्हणून त्यात काढता आता पुढे ह्या गावात खाऊ शिलगुड्या गावात इंजेक्शन देऊ की यायला वैर खाऊ रेल्वे स्टेशनार कामा आशिलो एक दिवस किती चालता म्हणल्यार काय तो हरू भाऊ धाकरेच पडला तांबडे भाऊ धाकरेला त्यांच्या धावण्यावर घायले त्या घरी घेऊन पाहिलं आता पळेता त्या गावाकडची पेट नाहीत का पण घायले गेले पुरसत इंजेक्शन देऊनच पकडलं जाता देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार यार आखी बदल कौन है बताओ ना ओ मुझे चढ़ हो गया भाई असली पंजर मास मोडले आणि शोधून दुसऱ्या घ्या हड हड शोधून आलो अरे तामिळनाडूला किती मुलं तामिळनाडूला त्या बात असतो तू घाम हरा राव हा पेट्या धरलेला तुम्हाला ना पेट्या धरलेला हा सुंदर तू कुल्ली धरलेला तसाला मागे बाबाक लिखून रो म्हणता अरे बापला अरे का हा ही गेला तू बाबा किदा हा लिखून का अरे बाबा आणि आई जगवण घेतात मला एकमेका घास मान घेतात अरे बाबा म्हणजे आई बाबा घास मान घेऊन आले आम्ही किती खाण घेऊ पण आम्ही सारखे पेट्या धरू येला पेट्या इंजेक्शन मारू येला आता एक काम कर तू आज बेकारच करे तू के एक कॉफी घेऊन येऊ आमच्या घराकडे आम्ही काढू अरे पापिस्टा थप्प किस म्हणतो हे आंबे खायचे कोंबडीने पेट्या घरची पॉकेट कसे पण तुम्ही पेट्याचं इंजेक्शन देता नाही सगळी वाड्याची पेटी येऊन तुम्ही इंजेक्शन दिला की करता आम्ही त्या पॅटी येऊच पडे सगळे शक्ती हे काम घेऊन त्यांना धपतीता आणि येतो इंजेक्शन असेल म्हणून त्यांना खडा पुरा आयटम असा आमकडे सेफ्टी पायाची कापटी काढली की कळतं तुला दुकानावर तुझं आहे आणि सांगायला 1 लिटर साखर आण आणि 1 किलो चहा पाली घेऊन येता 1 लिटर साखर आण मला गोड बी आणला असं सगळं मी सोड के ना साखर आण जरा तू दूध घेऊन येते एक सोडून ये ना खबरच ना तो अगं चंदू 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 चल त्याला
म्हणबा वैल चंद्रनी माझे नाव चंद्र म्हणा नाव पेट्या दोरेला किती पेट्या दोरू खेड्या बोलेला सागरी पण त्याचा तर घेणार का हिंची पेटीनी दोन घेऊन घेणार हिंची पेटी तुका दोन वाटले या दोन येत होय बरोबर हां माका सांग हाके एक सांग तुझे नाव किती मैं राजकुमारी गंगा हूँ राजकुमारी हूँ अरे बाबा आता हे किती म्हणू लागले बाबा तू राजनगर बी काय ना रामनगर तरी असा 200 किलोमीटर होत जा चुप राजकुमारी से बदतमीजी करता है मैं तुम्हें चढ़ी अगो पाकिस्तान तडी पार बी करना का खै बरार होन दवर एक 90 मारता थर्ड रोता माका सांग येतान बरं किती उडाईले दूध हाडू होता साखर हाडू होत हे काय आता बीएसएनएल अशी आहे जीव झाल का की काम करता ये सिपाही ओ अभी के अभी वो घोड़े लेके आओ मुझे दांत महल देखने जाना है हे पाकिस्तान मध्ये खूपच होते रे तुला घोड्यानी गंजा हाडू होतो आऊ तुका हे पॅटी झाले हांडीता बरा घोड्या तरी होतो घोड़े नहीं मिले हाथी लेके आओ आणि अशी त्या साप पिशाळच पडणं पडतं हाते हारतो जोत बांधू दोन बैला पाडी लागतं म्हशी अशी त्या रडे अशी त्या म्हशी पडला तुला हाते हाते हात भेटा ना तू खोल सापडला लाव मोठा हा तुम्हारे राजकुमारी गंगा का अपमान किया कोण मेलला तू मेलला म्हणून हा रडते अशी राव ना हा मेलला म्हणून हा रडते अशी राव कोण मेल का म्हणतो आवाज झोप गेलो हे पटकन हिंदी अशी करून पकडा गेले नेटवर्क गेले उद्या त्यांचा करते नेटवर्क रोमिंग लागले भाई बाबा लाईट लायसन ना तू नवी लायसन खायला तुम्ही बाबा itu usaha pongo usaha di office pongo bari apa sud bari karo bola आता हाऊ ले यानी तू हिंदी बोलले पण माझा मराठी बोलले बघा मला एक सांग तू हिंदी पेटन दी येतात ताबल लागली गो पण एकदम रबी चालला एक फटी साबिल मागते त्या बॅट मेलो पण हाव मेलो आगे दिसता ह्या गावात पोलीस पत्र म्हणून पेट बोलला होय इतकी बरी तू आणि तो किती स्ट्रॉंग पडला तुमच्या गावात पेटी बी असतात एक पेटा असा कुंट दोन घेऊन गेला तू खाली या किती आहे त्या एकच असा गावात गावात किती हात एक धरू गेला तू काय सोडची राहिले असे का टोटल खाता रे ते तुमच्या घराकडे गो कसा लगीन दिवस जो हवे होता है ना हो हो यो किती आहे बोलू हे मात्र सुंदर आला हे काकू पळून पळ मागे जाते गंगा योगो पुल्या धरू होता खाली आलो कट्या धरू होता खाली आलो रात्री
बाबा हा सोडून पळत आता बरं मला ठाण्याला होता तू बेच्या आमच्या इंजेक्शन देता घर होता देवा येता फेल आम्ही करावदार एकदम सुंदर चालला आता काय भावडी चढ्या लग्न केला हा उसकडला मगलो हो मग मेघाला खबर नाही नमस्ते सावकार मग अर्जंट येऊ सांगू विषय होय बघायला होल चढा सागरा तर लग्न करायशी केला व त्याने बरी एक चली काही उल्हास पळवताय सावकार तुम्ही तेमगे लग्नाबद्दल किती टेन्शन घेता तेमीच काय टेन्शन घेता घेणार तुम्हीच काय टेन्शन घेता इथले अरे बायका दोन दो जास्त पहिले सांग तो का लई केला हाय उच्चाचा मगलो सावकार एक गोष्ट त्यांका बी विचारत आशिले आणि तुम्ही पळे विचारली त्यांक पसंत ना झाला रे हे किडारी बरो हाय सांगितलंच काय काय ओके सावकार बरे हा येता विचार करता त्याच्याबद्दल पप्पा इथं नाही जाऊ कसं ठरलं सागर आज काय लग्न करायचं केला हे पप्पा अहोला मी लग्न करणाऱ्या संदेश मग इथलं की लग्न नाकर आहे मग कंपनीवर सांभाळलं का हे पण सागर हा एक पण झालंय की झालंय तू धावशात पडताय पप्पा पप्पा लग्न म्हणलं असताना एक पवित्र बंधन ते बंधन शपथ घेऊन पुरा जीवन कसे रोज कुठे पप्पा इथं काही लग्न नाक पप्पा आमचा ते लोक समोरचा तुमका त्या खूप एकत्र असकडे असता तुमच्या चूक तो मागे चूक पप्पा पप्पा आजचे आदर शकता पाहिजे ना तू किती सांग पप्पा भाऊ कधी हा एक चली पडेला आणि हा तुमका वचन घेऊन येला कोण आम्ही खंयची टायमी पप्पा ते मी गरीब तरी उरले जाल्यार गुणांची श्रीमंत आसा पप्पा हे पा फोटो पळया हे पळत होते आमच्या गरीब लोक अजिबात नाका आमचा मानच तशी लोक जाय पप्पा पैस तर काहीच करू पावना पप्पा हे तरी आमच्या घरात वहिनी जाऊन येवत ह्या घरात लक्ष्मी येणार होतं पप्पा ह्या घरात लक्ष्मी येणार कधी फोटो पण इतकं सुंदर असा आणि हे गुणान किती बरं उरतले पप्पा हा लग्न झाल्याने बरं जातो जा तर तू बोलाया हा येता भाऊ हा तू काय पडले भाऊ ती मला उत्तर राखलंय तशी म्हणणार रे शाण्या ती बी मला बऱ्या काही सांगलं नाही होय भाऊ हा जरा बाहेरच नका वा किती सुंदर असं आहे एक वेळा मला लग्न नाकच दिसताले जाल्या हेट पडल्या लग्न दया असं दिसला मला मी मागेली मनोकामना पूर्ण केली त्या गरीबात तो देव म्हणून लग्न मागणी खायला तुका लाख लाख म्हणून देवा लाख लाख त्याचा खरे तर पडेल दिसता हो संदेशात ऐकेल फोटो होतच दिसता कोण तुम्ही आणि चोरा केन्ना पळना झाल्यावरी करतात सॉरी हा बेजार पण गेला का हा तुमची विचारू हा विचारा म्हणल्यार एक तर ती चली म्हण झाली हे पडे ते फोटो अशी कोण सांगतो फक्त मागील फोटो तुमचा कसा मिळा हा कोणी सांगितलं तुमका हो फोटो मागेल भावान संदेशात मागे दिला आणि मागेल भावान मग सुंदरची कोणाची फोटो पडेल म्हणून झाले ओहो म्हणला तर तुम्ही चला गोड लोक गुलाब घेतात पण तो गुलाब सांभाळ घे फक्त त्या गुलाबाचा फायदा घेऊन सुगंध घेऊन कचऱ्याच्या डब्यात घालतात निशा निशा
मागेल ओढ म्हणून मग अहंकार ना तू मागच्या साथ दे हा तू जीवनात साथ दे म्हणजे आवडीचा भाऊ मग वाट असते उत्तर दिशा हा तू मागेल मुलं बेजार दिसते ते ना ना तशी काय ना पण लग्नामध्ये असते उद्याची साखी नेली पण तुझी साईची सारखं सांग पण मागेल कुठे ना तरी सुंदरशी गीत म्हणते तुमचा हा त्यांना विराज तुझे
मागे लटोट त्या आदेशाल बहिणीच्या जे पडला बराय हा जे करता रंग गिरो आती मागे दोस्ताला तीन करते ताता ए निजा मागे दोस्त सागरा बोलून जाऊन द्यायला चला निजा एक दिवस तू गाडन आडील जण तू मग मनाय तशी उलेले पाय दोन झाले त्या घरात तुला स्वागत करत आहे संपूर्ण तयारी हिंग किती आपण तुम्ही अजय आज तुला हरेक काम साकार करून देऊ जाय हे तरी हा करून दिली किदा का मिळाल माका पैसे मिळतात आणि एक मिळाल जयराज सावकारात जेडो सागर लग्नाक तयार झाला या कथेत तू गावांगा पहिला आणि तुझ्या घराच्या गिरी करतो फक्त माझ्या मनाप्रमाणे करतो जशी माका पैसे मिळतले तशी हा काम करतेच रावतलो फक्त माका किती करचे तेच सांगला पण तुम्ही आणि एक खेपी ही काम आहे स्टार्ट केल्यानंतर तू ती तमाशा सगळी पळते ओके गुड तुझे पेमेंट आता मी ऑनलाईनच करता पण माझ्या काम माझं मग सरळ जावतच जाय हो जे त्या घरात किती दिवस राहतलो त्यामुळे तुझ्या कामात काही टेन्शन कर नका तुझं काम जातेच राहतले चल चल मुकाल क्रिकेट म्हणून विचार सांग तुला यो देवा कशकन गाडी या बायलेकडे दिवस कितलं बरी कोकणाची लिहिती उलयता काहीच करना अनेक तो चेड आसा कान फूक म्हणा वान फुकून म्हणटा बाबा ए बाबा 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 तेनी मग तू धरू येलास कोण रे कोण मग धरू येला रे ते घास मारताले जाळी आणि धरता पडून दोन इंजेक्शन देता पण तुम्ही धरू येणार तुका ओहो असे पेट्या धरू येला होईन मरे आणि ते माती नाही धरता तू आणि आई जगण घेताना एकमेकात घास मार तुकडी काढ घेणार तू घबरा रे किती देव जाळी तो खान घेऊन फापड मारतो बाप्पा हसून लेता मात्र बाप्पा मला जो काम आहे रे बोम निघो बॉम्ब बडा कामच जाऊन गेलं म्हणून अवय आणि त्याला कितला छान असा चला नी आज 1 किलोभर चिकन घेऊन या मस्त कबाब करून देत तुमका चला अगे आई हो बाबाच नाही बाबा फाटीचे मरायचे एक म्हणगे क झाले आणि बाप बी झालो कबाब झाला ना कसं रे मग कबाब पण खावचे मग चाचून खाऊन सुद्धा फाटे येणार तुम्ही चला नी घेऊन या नी मस्त कबाब करूया चल एका पार्टी करूया चल तुम्ही सांगला आणि नाव म्हणून आता लग्न जाऊन इतलं वर झाली चिकन खाऊन खबर ना आणि तुझं समज हा चिकन बिकन खाईन म्हणून ही बाय फोडी सोड एक हाडी तरी दौडता तुला हाडात बुक कर गुट कन खाता कुटकन मारताना हा बघ ये कटकवाव बाहुबली आज हमें युद्ध के लिए जाना है तलवार
पडला. एक वर्ष झाली सगळी लाईट उचून वाचत खय काल 2 पटी हाव त्या जल्ला अजून पडलं मग अगं गंगा हाव निळकंठ तुझं भो भो कटप्पा लिहो. कटप्पा, मैं तो नीलकंठ को नहीं जानती हूँ. मैं तो राजकुमारी हूँ. राजकुमारी सारी माझी सारी कसलं बेसन सापडलं है. देवा देवा देवा. बाबा तू ये मारे हे फ्री चॅनल घेऊची वाटत मारे बेटी एक तरी घेऊच नाही हे कोणाच्या पोळा जात रे बाबा. छे, बाहुबली, आज राजकुमारी गंगा का अभिषेक करो. 20 लीटर दूध लेके आओ. 20 लिटर दूध आम्ही दिन सकाळ उठून पोटवर पिता म्हणा जाऊ नका मुदा बडावाला घालू. अरे क्या बोल रहे हो? येलो कोण होत ये कटप्पा, हमारी हजामत के बिना अंदर कैसे आया? कटप्पा इने चॅनल चेंज करून आज होती बरी उद्याला जेव्हा शिव घाल दिसता बाप तुझ्या कटप्पा तिथे चॅनल चेंज झालं मरे. अबा ती बघा भेट्या दुरो पाहिजे आव चेंद्र चेंज. तू चंद्र बरोबर पण अंगेल घरात सूर्य गळायला लागलाय बा. बाहुबली, ये हमारे साम्राज्य में अंदर कैसे आया? राजकुमारी आई अंगे साम्राज्यात या बाबाने होईन बाजूला हो बैल भुतर येलो. अरे गबरो रे देड जगा ओय भांडीली तुझे आवाज पूरा फुटो नाने तुम्ही का उदा जमला आहे रे. किधर हो? किधर का गोल खाता तुम्ही हानदानो? जगन गेला गो तू उजा काही सांगलं त्याला. आई आम्ही जगड घेणार हाँ? युद्धात तयार करता रे. ए, हट! अगं गंगा ओ, ये तो. अबोय माझे बाले गंगा मला आपण माझा 15 आणि बाहेर मारलो. कोण रे तू कोण रे? अमा हाव मरे पेट्या घन इंजेक्शन देऊ येईल. माल दिसले तू आम्ही काढू येऊ आम्ही बाबा. चंद्रू, त्या चंद्रामरे ललित मावशी घ्यायची पेट्यान रे सापला. हो. आता इतकं मागार येता. पहिले त्यामध्ये किती कोणी येवा तरी. होय इतलंच दे आणि आठवभर अंगा पावडर लावून गेलो. तू तर मनीस का मारून कळून झालं सापत्याने आधी किती दरदर करू. तुमच्या कुठं उगीच काढील तर त्या पेट्यावर? हा? ललित मावशी गेली नाल पड्या होई होईला उडी मार होई तो आणलं. 40 रुपये द्यायला ओळख्यात पडत ते. ते थांबू उठून आलं जाईल याच्यावर थांबू. बाबा हा एक काम करता हे आई चॅनल चेंज झाली पहिले काय टेन्शन घेऊन येता. माझे नांग हे मामी खबर तुका मामी मरे तू मेळा मिळली तू त्याच्या इंजेक्शन मारून येणार लोकांना मला लाईन मारून येणार लाईन
दुरू येला तो पिच्या बायला दुरू येला तुका घेऊन दिता पडत ए हिंदी ये आणि आम्ही दोघी जण प्रेम करूया प्रेम करा म्हणता ना झालं हिंदी उलेला बेजार हा म्हणी बरे हा म्हण हा खरंच मी रागाला ना हा तुम्ही आऊ ते मध्ये मध्ये चालवतो सगळ्या मस्त असं मात्र चालवला काय बेजार ना सुरू करा सुरू करूया मग हा तू काय मग ताल धरता हा तू सुरू कर हा सुरू करूया आज माझ्या बहिणीला आणि त्या लग्नात काही संकट हे नसताना बऱ्या वाटेत पार घालत देवा पार घाल आणि माझ्या बहीण गेली घरात त्याला सुखान दोहर रे देवा सुखान दोहर बाया अगं हे बाया बाया आज म्हणला तू ह्या घरात पुन्हा म्हणजे नाही तुका लाजाच ओढ गेलो आता तू ज्या घरात होता त्या घरात तू सुखान राहू बाया सुखान राहू त्या संकट आहे ना त्या संकटाला तोंड देऊ तू थोडा निर्धार करून राहू जा बाया निर्धार करून आणि कोणी किती म्हटला तू या त्यांना समजून वर लागा बाया समजून वर जा हा तू गेला केला मी सगळं पडून दिला आणि हा त्या घरात आनंदात राहते संसार म्हणल्यानंतर कष्ट सुख येतातच ग बाया त्या काही तू मनात नसताना तू त्या घरात तेव्हा घर समजून घेऊन मी घर चलून वर जा ग बाया चलून वर जा तू हे सांगितल्याप्रमाणे हा त्या घरात दिवस काढ आणि मन कोणालाच मन दुखू दिला हा ग बाया
मग इतल्याच पुरो अरे हा भाई तू थोडं बळा मागे काळजी अजिबात करू नये ना झालं भाऊ पण तुम्ही सुद्धा मध्ये पण राहता झालं बघ झालं. टेन्शन पण नका भाई हा. मागे कष्टान पडलेला हाय तुका मुदी आणि एक साडी आणला ती घेऊन येतो का बाहेर हो. तू गेल्या घातली घाल माता झालं बाहेर आज तुम्ही मका गरीब घराच्या घड घरात हात पावले चले हा घरात हा घड सून म्हणेल माझ्या हाती काहीच वाईट घडलं तर असं जात रे देवा हा तू गेल्या घरात काय पडेल त्यांना या घरात साक्षात लक्ष्मी यायला दिसू लागला संदेश अरे आता या घराची जबाबदारी माझी त्यांना हायच चाल मोडून जाईल बहिणी आणि कोणी किती म्हणून भेदातून घेणार का आणि भाऊन बी किती म्हणून भेदातून घेणार का संदेश अरे मला कोणी काहीच सांगला आता हा सुद्धा तुमचे दुःखात भागीदार झालाय हो बहिणी हा मात्र बाहेरच नाही हा बर बघूया अरे हे तुम्ही या तुम्ही काय केलं झालं त्यागराज ही माझा बाई निशा नक्की असेल तू एक सुंदर जीवनसाथी मिळेल काय त्यागराज हा नशिबान असा त्यागराज तू माझं अर्जंट काम असा गाडीच्या हवी तू माझं जोर आहे कॉफी आणते का नागराज एक गिरायला हे घेऊचे कारण किती आहे आता तू मागे तावडे चपळा अरे तू इंग्रजी विषय पडत हा इंगेला जास्त कामकाज हाती पुढे भाऊ की शरम पडली नाही अजूनही माझे वेळी आशात घेतलेले ना झाले शिकार करचे हे शिकारी आले गोड अरे तुझ्या दाराला वाट लागत मागे का या जन्मात साधन आहे या जवळ घे
त्यागराजे तुझ्या जे कामात जाऊन ते पुरे करूच का करो आणि तू तो असला माणूस पण मागेल भाग तर कळ्यानी मागेल हो तुला हाल हाल करतलो बराबर मागेल घरातल्या बाहेर न जरा गौजी मान सगळे सगळे लोक आम्ही केले दिशा तू मग अपमान केलो त्याला तू सन्मान करू कोण जाय हे केन्नाच खाते ना हे तू या जमन के आता तुका तिथं हंगाम मग किती जाऊ पण बस रे बस हर तू एक हर मणीस रवता असलो जरा एक स्त्री मान देऊन लेता असलो अरे तू मनुष्य मन जन्म आयला माने वक्त फक्त तू जगता हो रात्र तुझे किन हो तू ह्या घरातून जाऊन मागे तत्रीवर करो या मी जाऊ येतो निशा ए निशा या म्हणतात चलो निशा त्यागराज का दिलो हे पुण्या तुम्ही गेल म्हटल्या तुमका वेट करून गेलतो मग अर्जंट ऑफिसाकडे काम आहे तसं उचलू ना हो त्याला मेळटा ते सगळे झाले आता तुमचे छान माझे बी उरू मागणी आज मगेल मनात तर बेजार शिजला तुझ्या गो तुझ्या काय करता किदा म्हणला तुमचे माझे छानच ना निशा तू घॅक्की दोत नाही खरे
सून येईल तेन्नाच्यान खूप प्रॉब्लेम अरे जग रात्री आहे तुम्ही का पहिला कान हा ते अमेरिकेचं ना ते मग मराई जशी बोलायले एक सिंगात ते उदर गती धाके आशलो जरा सोन कोणेरो कितें लेडी तुका थंय अपमान केला आता कितें करचें डोंट वरी डेस आता फक्त तू आहे सांगितलं रे काय गय आज हा गाची घरात पासू उडलाय पळाय आता फक्त पैसे मेळ्ळा पुरो तू कितें सांगता ते काम हांव सरळ करता ओके आज तू एक काम कर हो तो सगळं तेकाल्या निवडा तू त्या सायडा निपुरो ज्यांना हा विचार करतो ते देव तू पयर येयली सांग जालो गो ना असं काय ना बस सारं कितें जालें तें सागर हा तुझ्या घरा येईल त्यांना तुझे बाळ येईल मध्ये वाईट रीती वागू लागलं मला म्हणल्यार हे कितें सांगची दोस्ता सांग म्हाका कितें सागर तू ना अशी फाटल्यान तुगेल भावाले आणि तुगेल बायलेले कित चलताय खबर असतो कोण सांभाळ उदय त्याला तुझे हात उदय पडटलो ए ती हात उडे बायले त्याला भावायचे आणि तुगेल बायलेचे आये सांगतो तू खोटी सर चला मग खोटी सांगून किती वेळ झाले आणि हाय सांगित जा तरी खोटीवर तुझं टाइम येतं कळतं काय सावकार तेमी सांगचे खरे आसा तेमक्या दोगी लोकांना वर्तन पळयल्यार म्हाका बरें दिसते ना रे तूं कसो तो माझ्या आत्म्यान झालो त्यागराज ए तुम्ही सांगे म्हाका बरोबर दिसते ना एक तर खोटी जाले तू कित जाली हा पळोवन घेता बरं घेता हांव. आता हे फक्त उजलायला कुणाचे पुराय तुही आज तुम्ही पडे ते रावा त्यागराज हा कसं उचलायचं तो सागर पहिल उठलो तू तुझा कॅश स्टार्ट कर यस हा वजन मगे खेळ स्टार्ट करता तुम्ही पडे ते रावा त्यागराज पडे ते रावा माझ्या बहिणी लहान लहान 2 महिने झाले त्याला अपाने भाव त्याने एकच दिवस त्याच्या घर वाचून मिळू शकला कशाचा किती असा कस काय दिवस कटात त्या देवाक खबर मागेल मागेल बहिणी बरे कन देवर देवा बरे कन देवर कोण कोण घरात पद्धत किती तरी चुकला त्याला सांभाळ घेऊन वय सारखी बुद्धी दे रे देवा त्याला बुद्धी दे किती नाव त्याला एक पटी तरी महावसून पळून येऊ होता आणि मी झाड दिला मागेल बहिणी एक 4 दिवस आम घराकडे जवळ घेता नारायण रम रमणा नारायण रम रमणा मधुसूदना मला मोहना मधुसूदना मला मोहना नारायण रम रमणा नारायण रम रमणा
तुका पळय ना तू जाम तुका म्हाका पळय रे हांव कशें दिसता माहित गेल ते बियास येणार जीव आसात पळ तशें म्हागेले ते तशें थावू लागले गो गंगा ये गंगा यो गो खाली यो या बायलान आनी जावचेच ना पळय तो हळदी मूठ चालू उरतलो महिन्या एका एक डझन पावडर गाडी लागतात एक पुण्या भेटू थांब देवला जाईन तर कामच झालं पावडर करण्याचे बाबा या पण गडबड घातली हा रमण्याने हा आणि एक तास तिला खप्पो रेडी लावून येता पुरा पुरा हळदी मूठ तुगेल नाही तेमगेलो आणि तुम्ही एक तास जाईल मामा खंय येतात तू गडबड घायलास करता पाड पडी चेंडून हिंगात लागलो पाड पडू हे गेले अरे चंद्र तू लिंकित करता आज घर गेल ना इंजेक्शन देऊ को येऊ खरी हा इंजेक्शन घेऊन येला त्या ललित मावशेगीचे पेट्या धुरू गेलो रे बाबा फाट्या असं काढतो तसमन हायत आणि नाका हा तसमन हायत ते इंजेक्शन घेऊन बाप बेटा बाबा कितना कितना सुंदर काढलं हे इथं अगो तुकड काढीला बरं आहे का गो कशात तुकड काढू का वाह कटप्पा वाह कितना कितना सुंदर काढलं हे इथं मुझे बहुत अच्छा लगा वाह अगो गार्डन नी आहे ही गाडी न घ्यायला गाडी न तू गार्डन दिसता पाड पडी लेगेल आणि स्क्रू लूज झाल म्हणून मामा मागे एक सांगू जे इंजिन स्लिप झाली गाडी तुको खो मिळेल मात्र गाडी सुंदर सिपाही जाकर हमारे राज महल का द्वार खोल दो अरे हा शिपाई झाल म्हणून झालो एक हुतू तरी मिळालं झाला अगो तुमच्या महाद्वार आणि हिंग तो हा दरवाजा तो मत असो झाला वैत झाला महाद्वार कोणतो पाच पाच मिनिटां हेगेल नेटवर्क पळयता असलो डाबू मेळून देवा कटप्पा जल्दी से जल्दी हमारा घर लेके आओ अगो रोज आम्ही खंयच्यान हाडू माझ्यान एक सायकल घेऊन जावत ना म्हणून अगो गंगा रोज परत रथाचा मी ते तेर झाला इस्तो त्याच्यावर बसून गेला आणि रोज तो खंयच्यान हाडली त्याला तू मा म्हणतो दिसत तूच ना ते म्हणून उठतो ना नाही येऊन उडे जाऊ तुका काम दिसू देत ना म्हणता चढवता मागे बाले चढवता हा चल वच्चा आम टांग झालं हळदी वच्चा इथं बघी म्हणतात ही बघी झालं हळदी मुर्दा व्हायच्या आता एक अनिल दुकान नावाचा 1 किलोभर हळदी पावडर घ्या आणि घाण घ्या तुम्ही व्हायचं मिळालं हळदी मुर्दा खाता किती सुपर घेता तुम्ही चला आमचं टाइम देतो वरच्या आम्ही चल चल या तर हळदी मोठा आमची टाइम देतो बाय हळद आणि तू हळद बाय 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 इथे बायावर मुजलाय चल वच्चा हळदी मुर्दा या गंगा मेरो बहुत आंकेरो गंगा क्या भाव ये ते हेलिकॉप्टर गेला तो हेलिकॉप्टर सुद्धा थांबणार हां ढकलाय मला हिंगी पावलो वो दांडिया एक दिवस पडा पुण्या इंजेक्शन घातले आपले पडा हात इंजेक्शन गंगा ये गंगा बोला गंगा ये गंगा
ये वहिनी मात्र बाहेर या किती संदेश कित्याक पळयलो? वहिनी आम तरी ल्हानपणाच्यान आईला प्रेम पळोवंक मेळना आनी तूं मागीर आई समान वहिनी आसा आनी मागीर आई नांवां तूं फूल हाडटा संदेश अरे पण मागीर हातीक मेहंदी घाल्ली आसा संदेश हे पळय तू मागीर दे म्हणल्यार चल्या समान आसा एक काम कर तुगेर हातीनच माळेत घेतला सगळी कोण म्हणे ते का आमच्या हाडय तू एक माझा गोड भाव जाण तू माझ्या बाहेर जा कितले दिस तुम्ही प्रेमात करता सुद्धा भाऊ हे किती उलट तू माझ्या ऐकून जाते ना रे भाऊ माझ्या ऐकून जाते ना हा तू बाहेर पडते भाऊ आणि तर तू तुझे हा गोड भाव जाण तू माझ्या बाहेर जा तू मग ही परिस्थिती आली आमचे संबंध दीर आणि बहिणी कित्या हे चलो आणि आई मध्ये असा नेहमी तुमची मुखार आई आणि चलो आणि तुमची फाटल्यान आजाद प्रेमी जयेश आम भीतर उभं जाऊन करत ना पळत नाही चालले अर्धेला अशिले बरे उभे नका हाय ते का मागे चला दृष्टीन पळायला हई तू तरी तसं नाही झाला तू एकट्यान फुल किद्या म्हणून घेताले जयेश आणि एक छाप दिलेला तुझी तुकड तुकड करतलो आमच्या गावात किती आवाज येते असं ते माझं तुम्ही ऐकू नका अशी उडवायला कशी काढले सभा सोडू सभा सावकार या घरातून गेले भातून चले आल्याने तुम गेले हॉडले चलेले हॉडले सुनेलो प्रेम सल्ला ते असा संदेश हे सचास की ना इथं सांग मला पप्पा हे किती केला वहिनी आणि हावी कशाचं बघते काही नाही चेड्या समा ते असं दुसरं काय नाही पप्पा दुसरं काय नाही हाय बाबा हाय ते का पळायला फक्त हवे आई आता माझ्या चल माडू सागर आज तू त्यांना सांगितलं असे कले बरोबर तू डायलॉग म्हणून घेऊ सांग आणि तू माझ्या ऐकायला पप्पा वहिनी घरी म्हणते तर नाकाची वाईट करत नाही ना
काय करत नाही ना का हे गेले प्लेन असा कितून गेले आज ती हडप कशासाठी हा हेंगल नाटका खूप खेपी पडेलो जयेश उलेच्या चित्र उलय अंगेला घरात पुजगार प्रयत्न करता का बघा किती करता दोघा भाईंचं तुमगेले तोंड घेऊन कुठून लागावे घरचा घराच्या बाहेर घालू लागला फक्त तू तुझ्या बहिणी तोंडाचं ऐकय त्या भय लागला घरात चून बिनाट घराचा तंबू लागायचा एकटी बोलायचा तुम्ही आम्ही एक गरीब लोक झाले अभ्यास कर तुम्ही किती घराच्या बाहेर घालता मग किती चालू तरी केला हय आदर तुझ्या बहिणी जाणे संदेश झाले प्रेम सल्ला भाई स्वतः मागे डोळ्यात पडेला साहेब साहेब पण हे मी सांगतो हे सगळं हे पण जास्त वेळ करणार का तू तुझ्या बहिणी गिंजान घेऊन तुझ्या घरा वचू लाग तू काय टेन्शन घेणार सगळ्या नजरेखाली सकल पडले हो कोणी कधी चक्रीवर ठेवली कोणी कधी चक्रीवर ठेवला तुम्ही बाळा कुठे येऊन बाहेर चला हिच्या दोन मिनिट. एक मिनिट लागेल नका चल तुमगेले हाती मला पाया पाय पडला का चला हिच्या तू नसल्या घरात हा बिलवून घेऊन हा बिलवणार कोणी किती मुडून जाणार आम्ही कशा जाऊन आम खबर असली इथल्यात पुरो कोणी चालली आम्ही अगदी पण एक काय मागे नशीब फुटील तर फुटील रे भाऊ आजच्या मागे चम्मक फुटील रे मागे चला हिच्या वेळ जात खरं करा काय काय एक खाई जाईल बांधत पुरा खांडून होत चला हिच्या एक मिनिट घे कपडे तुला काय क्या एक मिनिट की बाहेर लगा आज किती घडले बाबा आम्ही किती पाप केले मरणाचे झाले नशिबाने देवा केना साथ दिला देवा
या वहिनी उच्चारा. देवा. देवा. कस लागली पैसे पांडवरती मका माझ्या वहिनी पवित्र असताना तुझ्या वाईट करत नाही ना म्हणजे कसलं कसं घेतात काय काहीच समजू द्यायला तेव्हा काहीच समजू द्यायला माझ्या वहिनी तरी बरी रंगाची सा या वेळात तर रात्रीचा घराच्या बाहेर गेले तेव्हा बाहेर गेले मागे घ्यायला काय बेजार काय झाल्या या परिस्थितीत वहिनी तरी किती करतात जेव्हा किती करतली माका किती कट पटल जेव्हा माका किती कट पटले वहिनी आमच्या नशिबात किती असतात त्या भक्त्यात पटतात गे वहिनी तू बिना खा हा काहीतरी कुली काम कर घे आमच्या रूम पडता आणि वहिनी तू मग माफ कर वहिनी तू मग माफ कर त्या दिवस लग्न जाईल मी सांगितले तरी बी आहे तुमचा मैकन तुमचा ही परिस्थिती घडली तुमचा ही परिस्थिती आहे मग माफ कर वहिनी मग माफ कर हा वहिनी त्या देवा शिक्षित त्याला ना वहिनी ना ये पटीर एक मनीस वाईट वाटेल गेल्यात आणि तो भर वाटेल त्यांनाच साधीना वहिनी त्यांनाच साधीना चल वहिनी आम्ही काही रोज व्यवस्था करूया हाय मागेल बहिणी मागेल आधीच त्रासा घालतो देवा आधीच त्रासा मागेल घरा असताना तुला बसत होत राह मागेल बहिणी त्या मोड घरा घाल हाय मागेल बहिणी दुःखात घालतो देवा दुःखात घालतो मागेल बहिणी लढतात मला नाचलं हाय झा जबरदस्ती करते सावकाराला घराला लागून मागेल बहिणी मोठे त्रासा घालतो देवा त्याची मुखार मागेल बहिणी तू यात राखू जायला देवा तू यात राखू जा लहानपणीचे खूप त्रास काढले मागेल बहिणी अंतरात तरी एक दिवस बघा उपाय म्हणून सुद्धा सांगितला उद्या दिवस काढले मागेल बहिणी आणि आता आहे मागेल आधी वर्षला बाई दोन उडेला म्हणजे उडेल रे देवा बाया तुझ्या या बाकी माफ कर का बाया माफ कर देवा मागेल बहिणी त्याची तुका रात्री समाधार तुझ्या रे देवा तू गेले आओ माझे जीवन आता कुशे दिवस ईशा आता तुम्ही माझ्या चटुर्गोत सफळात ज्या मनीस मागे येत होता नेमका हो देवराज एक येती करता आता तर तुला तरण्यात वाईट हो कोय तुला जी गती
काय काय पाऊस पडे खबर ना हा आणि हा तो सुंदर होता हे म्हातारा बाबाची लागला आहे आय लव्ह यू मुतरा आजरा पुरा किडनॅप करत होता ना त्या हळू सांगता पण ऐकायला आणि गजानी त्या जेव्हा शपथतात आणि हायचा जाईल बाहेर किडनॅप दामन करा पण एजन्सी दावल येतो अरे किती एकला खडबडता चौंडे निघतो दिला रे हा गंगा माका तू खूप आवडता अरे हा तुका लव करता आय लव यू किती माका लव करता माझ्या भावा काय फक्कर का तुका ज्या दिवस आहे तुका पळेराव त्या दिवसाच्या मग पोटा पोपी सगळं गेले भूक लागली पोटाक सॉरी मी जेव्हा खूप जाईल होतं रे गंगा बात मग लवेरिया झाला मान कसली रोगू लगेरिया चल भाई तुम हमारे इजाजत के बिना रात भर कैसे आया कैसे आया पहले नहीं रहा कैसे आया मुझे जान सकतो सिपाही कटप्पा किधर है जल्दी बुलाओ उसे कटप्पा वनवास आ गया कुठे कुठे त्रास पळो जायचा सिपाही जाके देखो आज खाने में क्या क्या बना है खाने में क्या क्या बनाया है तुके निस्त्या वास येता तू काय ते कोणी त्यांनी म्हणतो आणि पे बाकी आणि काय करणार आता दिसता क्या तुम मुझे अपमान कर रहे हो ये सब तुम्हें भोगत कोणाला पेट म्हणून सांगू ह्या गावात पेटे तर फोडी ना हा तर पेटा इंजेक्शन कोणाला पेट्या चापून पडे हा लोकेश दाखवला हे किती बोलू आयो यो बोसून बोल आलो भैया अरे का बोचोड फोन डवरता इतू लोकांना बोचोड फोन डवरला तुझे भाषा दिले फोन कर हां येता डायरेक्ट आलो बेटा अरे कोण पण समजा कोण पण समजायला अगा ओय मेल वास करा असं काय म्हणू नका बलात्कार तू को पळा किडनॅप करवता राव माका किडनॅप करतलो मेल हा किडनॅप करतलो एक पेट्या घेऊन जायना माका किडनॅप करतलो भाई बेट्या धरून आहे ना तुझ्या ते बेट्या किती झाला आहे आणि किती सोडला आणि तू का अरे बिचा बिचला तुका आमगे खूप कोंबडी असले गोडी वरूक अरे बाबा आमगे ती निवडण्याची ती व्हायची अरे माझ्या सभा सांगून मर अरे बाबा आमगे नाही कोणी किडनॅप करून घेऊन गेला कोणी वैर जावा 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 अक्की
अजून एक ताट भरून पो आणि एक तांब भरून चहा पिऊन गेली. आता भूक लागल का की जाऊन पण द्या देवा बघा गमन. बाबा एक सदोच्या होय वच्चा कर. कोण बाबा वेळ माहिती करून चालली सांगे माहिती आहे ना झाली आहे कर्म तुझी कर्म पण शोधून आला यो वच्चा. काय म्हणतात देवा घर भलभल जातात रे देवा. आज पुरा घर खाली खाली झालंय. यो वच्चा वहिनी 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 तुझ्या डिलिव्हरी पैसा बंदोबस्त केला की आहे. चल हॉस्पिटलला उपचार. वहिनी त्या सगळं तुम्ही घेऊन सांगता पहिला आम्ही हॉस्पिटलला उपचार येऊ. वहिनी मग काही बहीण कोणाला प्रेम पळू मिळणार आणि तो तुझ्या टायमात सगळं प्रेम पळू मिळेल गे. हा तू काय विचारू घ्या वहिनी तू कसं विचारू. चल वहिनी हॉस्पिटलला उपचार. वहिनी या टायमाला अभद्र शब्द ले ना घ्या वहिनी अभद्र शब्द ले नका. तू का काहीच जाऊ दे घ्या वहिनी. हा तू काहीच जाऊ दे ना. चल वहिनी उपचार. जगराज तू सांगे सारखे असा तू गेला उपकार त्यांना विसर ना माझ्या उपकारच काय नाही. जे किती घडीला तू त्यात तसं आलो. मागच्या बायलेचे तिच्या भावाचे कसं बदला घेऊकच जाय. ना सारा फाले तेम तू त्रासा घालता रे. अनेक मग कळस ना तू विषय सांगू लागलो. सांग त्याला किती विषय म्हण देश सांग त्याला किती म्हण देश कोणती दिले का. देश तुम्ही कसं हे मागे लागत्याल कर आणि हा हिंगात रावता हे घे. तू कसं त्याला सांग का अगं तुझे डॅडी ते वापस घरा आटवून घेऊन देशाकडे सांगता किती त्यांनी मागेल करा हे केंद्र असतात ना तुझे डॅडीने वापस स्वतः तुझ्या डॅडीने सांगला. आणि एक म्हणला तुगे बाहेर डिलिव्हर झाला आणि एक चल झाला. बाबा हे आपण हो पोटावर उजावण घाल तर मागेल नाही. पारे तुझे त्या चल्यात आणि तुझ्या बायले तुझ्या बाप्पा तुझ्या घराला तू किती करतो राव. हाडला नाही हाडताला पुरता माझ्याकडे सांगतालो ना
हे हांव केन्नाच सादिना तेच्या पयलीं म्हाका बापायकीन घरांतलो भायर जातलो वो ऐकूक तयार उरलो चलाय हा तुका एक गोष्ट सांगता सांग डायराज हा ऐकू तयार आसा सागर ते तरी भुरगी जल्मा येईल आसा आणि फाल्यां तुगे डॅडीन तुगे बायलेक आणि तुगे भुरग्याक घरात काडला चला तूं कितें करतलो त्या भाशा पयलीं मोकळी करूं जाय हय हे भाषा पयलीं मोकळीकच करूं जाय ना जाल्यार ते तुगे पुरा आसती त्या चल्याक नांवार वयतली हे तुका तुवें विचार करूंक जाय हय हा सुकार जाल्यार त्या भाशा वयर पावूंकच जाय ए तू टेन्शन घे नका हे आम पळोवन घेतात तू घर वच आणि तुगेल्या बाप्पायला खबर घे हय डायराज तुका हे कितले पयत जाय ता हांव दिता ओके. जाल्यार म्हाजें काम जावूं जाय बरें येता हांव वर सागर वर स्वतःचा संसार वाईट लागूक सोदतो तो आता तुगे वंशाचे एक मागेल आता तासा तुगे पोरे बघ मागेल ताब्यात आसा तू त्या चल्याक कसं मारतला या घरचे लोक ज्यांनी पोरा घरात बाहेर होताना त्यांनी मिळून बघत हातात घेऊन विषय बरं सरकार हा मुखार सगळं सेटलमेंट करता ओके याच दिशा येता तुझ्या जीवनाची ओके म्हणून खूप चालू जगाव तू स्टार्ट खूपच केला आणि हा घरात घेऊ स्टार्ट केला तू त्या खायला दोस्त सोड डॅडी तो माझा दोस्त मी हांव तुगे दोस्त कित्याक सोडू तू बापू दिशे करा का ना तर ह्या तू घरात बाहेर घातलो कितें तू म्हाका घरांतल्या भायर घालतलो बापूय म्हण इज्जत दिवन उलयल्यार म्हाका तूं घरांतल्या भायर घालता आतां हांव तुका सांगता हे सगळं प्रॉपर्टी मागेर नांव जाल्लें आसा तू शकता वा सागर वा गळगळ तुका ध्यान असता दोयावरी वागलो आता जीवनात कष्ट सुख बघलना सुख दुःख हे सुख दुःखा जुलणी म्हाका सांग नाका तू वयतला वचू शकता तेव्हा आता तू बरेच नाही जाऊन खायलो सागर आता तू घर सोडून रे हा वयता वयता ना हे तुगेले हाती आशिल्ले पळय भांगर पयशे पुरा दोन वच तू तुझे केन्नाच बरें जायना म्हाका शिकयतात चला माझ्या घराच्यान देवा आज तुवें म्हाका व्हड संकटांतल्यान पार धाडिलो आनी तुका लाख लाख नमन रे देवा मागीर देरान मागीर साथ अजिबात सोडली ना खुदा अरे ही तुगेली मम्मी खूप कष्ट करून तुका ल्हानाची व्हड करतली कारण फक्त मागेली आशा पुरण जावन आसा किचन खुदा किती उलगला लोडी ऐकू तुका हय शांत हांव लोडी हा ऐकय हा
चला आता आपण केळीचं उडा घेऊन येतात हा जो कल करे वो आज करे वो काल तुझे जीवनात कुशव धडक आज मागेल ताब्यात अखिले धड तुझे तुझी बघ मागेल ताब्यात अरे तुझे संसार उद्धास कर माको खुशी मिळतात जरा किती बी करो तयार अरे आता हे विषय अरे गाता तुझे भाषा वहिनी वहिनी भाषा किती झाली वहिनी भाषा किती करता मग काय करणार हा उद्या आडवी रडच्या आवाजाची धाव देते पुन्हा पुन्हा पळे पुन्हा लगेच मम्मी पळे दे की चाले पुन्हा वहिनी तुझ्या तोंडाच्या रस्त्यात मुझ्या बापू बापू अरे बापू ते चल बापू बापू पळे रे पळे तुझी मम्मी येईल बापू कशी काळजी घ्या वहिनी काय शक्ती का काय शक्ती का घ्या वहिनी काय शक्ती का वहिनी ही विचारलं ती कशी येईल तो नालायक त्यागराज तू अजिबात सोडला हे माझी माझ्याची चूक केली किती तुम्ही त्यांनी स्वप्न पकडला त्यागराज तुम्ही सोडलं त्यागराज तू सोडला आमच्या संकटी खूप झाले हे जे मुख्य किती जसा ते हा करताला
वहिनी त्या बाळाची मर्जी हा म्हणून जाशील का वहिनी हा म्हणून जाशील त्या बाळाला तो शांती करते त्या बाळाला तुम्ही निर्मिती करा वहिनी या वहिनी या वहिनी तो होतो ज्या शिपाय मुताली हो शिपाय खूप अपाय झाला तू माझं राव घात का ना नादर हा गब्बर सिंग त्याला तू गोपाळ सिंग दादाला गोबरातून गोठून जात गोल हा लोकांना बेट्या दुरी लष्करात नका जोडायला गेले टाकतो दोन घे टाकतो अडतिंगा झाले अगं ओय तलवार खाडो हा इथं हेड जास केला त्या म्हाताऱ्याकडे कशाला लागून जातो तू हा अरे दुष्ट रावण तूने मुझे किडनैप किया है हरामखोर दोन पेटी दोन वार रावण आणि खंचो अगं हा चंद्र गो आता तरी हा किडनॅप करून हाड तुका मुझे प्यास लगी है जल्दी से जल्दी ताजमहल से कोल्ड कॉफी लेके आओ आओ अभिजित म्हणजे बाजा ओल्ड कॉफी आता उजवाडलंय नाड्या ऊस काही नव्हतं गरम सुद्धा त्याला येणे नाड्याच्या चुप आज तुम्हारा आखिरी दिन है रावण युद्ध के लिए तैयार हो जाओ तयार है
पेट्या धरून गेलेस का रो? आणि गोड त्याची कोंबे भरपूर तर माझी बाईक गेलेली ना कोणी व्हायची गेलो पण ते चुकून सकाळ पडले बरं किती खर्च पडले आणि बरं आता आणि तुमच्या सवास लाभ हा तो त्याचा तो सुकान किती उरावा लागला किती छान झालं बरं हो. हॅलो धावलो बोल सगळे नेटवर्क सारखी येईल काही गंगा ये गंगा मैं तो राजकुमारी हूँ गंगा तो हमारी बाई है तुम तुझे घर को जाओ चला जाओ अरे कौन सी राजकुमारी आओ गंगा ये खंडर बाई चल चल सिद्धू वच्चा हिंगरून काय पाहिजे आणि नेटवर्क चेंज झाला त्याचा यो रे यो गंगा अरे पुता ये चल जाओ आणि चेंज झाले जाओ मैं राजकुमारी हूँ राजमहल की राजकुमारी जाओ जाओ हा मागे बाया पळवा म्हणून बाहेर घर गेला घर दाखविलं देवा किती झाली उरतले खंय गेले उरतले तुकाच खबर आहे देवा तुकाच खबर हा मागे बाहेर खंय म्हण सोदू भाऊजी तू ही ना हा तुमच्या घराकडे कोण ना मागे पण खंय गेले भाऊजी मागे पण खंय गेले आधी सगळ्यांना ऐकून ते सगळ्या घरातनं बाहेर गेले बाबा बाहेर पहिला मागे पण असा असून झाले ऐकेल कर्म अरे सगळ्याच होतं जरा मग फ्रीज मिळणार भाऊ झाले जाऊन गेले चला आता मी कळ असा म्हणून आम्ही शोधून काढूकच नाही रे भाऊ इच्छा लिहा कळेल ते मजा आहे अहंकार वैरिमू सागरून सागरा संसारास पुरा दीक्षा पादांग्याला मुखात त्या दिशाप मागे रावशात कण सगळ्या येवनात कर वाटलाय ना मागे लाव त्यागराजत रे सागर तू का तुम्ही माझ्या कोणच ना तू का माझा फक्त माझ्या लागेल महाराज सागर त्यागराज तू सांगितल्याप्रमाणे हाय केलं सगळं काम केलं आता मागील कामाची रक्कम मागली आणि माझा मोकळी कर हाय तू मोकळे करूच आहे 2 किलो पाहिलो मला किरू घेतो त्यागराज हाय मागेल कामाची रक्कम दी म्हणला तुका तुक रक्कम दे तुक काम करताय मेरा किरे? तू माझे उलटा फिरला बऱ्या भाषेत सांगता मागील कामाचे रक्कम मागणी नागराज सगळं मागील डिटेल सांगली पडतंय रोज आहे तो हाय फक्त तू मागे येऊन कर गेला माझं काम तर पुरा झालं तसा आणि तू 2 किलो पाहिजे आई, आता तू कहा रावता पळून गेया चला
विशाल बोलत माझ्या जीवनाचा चमत्कार पुरा मग नृत्य घेऊ जाय हे पुरा झाले की या गावच्या एंट्रन्स दुसरे वा सप्प सुंदर आहे यो तू गेले तू वाट पळत अरे तू गेल तुका खातीर ते मागेल घराचो विश्वास केलो मागेल बाळशाक मारलो अरे किडी पण मरतलो तू किडी पण मरतलो अरे आता तर मागेल नाच सोडली तू गे नाने फक्त तुझं स्वाद घेऊन हे केन्ना बी साजेना विराज माग तर हात लायला मागेल हात गेल उस्कटाचेर पडटलो तुझे हार मारो हो त्याला इथे डार पोगले फक्त म्हणजे मग शिरा अभिषेक कर मागीर वाट तू तुझ्या घरा अरे सत्य करू काय शरम सोडली ना आणि हा गरीब घराची चली म्हणते केन्ना चिंता का हे बघ मग खूप शाळे पण ऐकून घे सोय ना या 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 शिवते या आता मरू तयार झाला ग्रास मरू तयार या जगात राहून काहीच फायदा तो चाकू मारती के या गुन्हा हाव घेता तुम्ही नाक्या वहिनी तुम्ही नाका याची मेल खूप त्रास काढला का आणि आज तू ठेका दान घेऊन आणि नरक पळत नाक्या वहिनी आणि नरक पळत नका संदेश अरे तू इथे गेले वहिनी हात सोडलेला रे अरे आजकाल मी खूप शिक्षा भोगली आता आधी गेलं वहिनी माफ करी तुझे वहिनी तू गेली आधी दिवस काढले संदेश